मूल जन्माला येते तेव्हा ते बाह्य जगाशी एकदम अपरिचित असते. नंतर त्याची जसजशी वाढ होत जाते तसतसे बाह्य जगाचे त्याच्यावर संस्कार होतात व त्याचे अनुकरणही तो करीत असतो. त्याची ही सामाजिक आणि नैसर्गिक वाढ त्याच्या मनाची जडणघडण करत असते. त्याच्या इच्छा, आकांक्षा, लालसा आणि वासना त्याच्या मनात घर करून बसत असतात. तो जसजसा मोठा होतो आणि सामाजिक जीवनामध्ये सहभागी होतो, त्यावेळी त्याला अपेक्षित अशा बऱ्याच गोष्टी त्याच्या मनाचा ताबा घेतात. त्याचे नैसर्गिक वागणे हे वेगळे असते आणि सामाजिक वागणे वेगळेच बनते. तो त्याच्या लालसा आणि वासना पूर्ण करण्यासाठी अधिक धडपडतो. त्याचे चालणे, वागणे, बोलणे व राहणे हे ठरवून करत असतो, पण कुणाला कळू देत नसतो. अशा लालसी व्यक्तीचे दर्शन डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी वासनांध बाप या कवितेत घडविले आहे. ऐकूया कविता वासनांध बाप. बाप खाण्याचा भुकेला, जसा दुष्काळातून आला. पहिल्या पंक्तीत गर्दी करतो, जागा आवरून धरतो. जोर लावून पोळी चुरतो, बैलाच्या दानासारखा चुरमा करतो. अन्नाची वासना बापाला उमजू देईना, थांबायचं नाव घेईना. अन्नाची वासना बापाला उमजू देईना, थांबायचं नाव घेईना. बापाची लालसा गगनाला जाऊन भिडते. राहायला घर असूनही फ्लॅटवर नजर असते. मौज मस्ती करण्याची, खाण्यापिण्याची इच्छा होते. जेवण झाल्यावरही दुसऱ्याच्या ताटातील चव घेतो. बँकेत लॉकर आणि बॅलन्स ठेवतो. संपत्ती संचय करतो. पण मनासारखी खाऊन पिऊन आनंद मिळवत नसतो. बापाची चोरटी कामना त्याच्या नजरेला नसते मना. चालत्या बाईला खालीवर पाहतो, डोळ्यात भरून घेतो. नयन सुखाची लालसा जसा जत्रेत पाहतो जलसा. नयन सुखाची लालसा जसा जत्रेत पाहतो जलसा. तिरपी नजर करून मागून पुढून पाहतो, एक एक पॉइंट डोळ्यात साठवतो. तिरपी नजर करून मागून पुढून पाहतो, एक एक पॉइंट डोळ्यात साठवतो. बाप काही शांत बसत नाही, खोट्या मार्गाने पैसा आणि सत्ता मिळवतो. कुसा बदलतो, सकाळची वाट पाहतो. बाईला बंगल्यावर बोलावतो. येरे येरे पैसा, पैसा आला मोठा. बायांचा गोठा, बाप झाला खोटा. बायको मुलं म्हणजे गाय वासरू, तो लागतो एकेकाला विसरू. बायको मुलं म्हणजे गाय वासरू, तो लागतो एकेकाला विसरू. कोण्या बाईनं खेळ केला, बाप वासनेच्या डोहात बुडाला. बाईच्या नजरेतील गंध, बाप बनला अंध. बाईच्या नादी लागला, जसा गाई मागे बैल रानोमाळ फिरला. रात्री घरी आला, जसा लॉजिंग बोर्डिंग समजला. रात्री घरी आला, जसा लॉजिंग बोर्डिंग समजला. सत्ता आणि पैशांची नशा घराची केली दुर्दशा. बाप बेधुंद बनला, सगळा संसार पांगला. पांढरा बंगला, पांढऱ्या कपड्यातला बाप बेबोभाट करतो, दिवसा ढवळ्या पाप. पांढरा बंगला, पांढऱ्या कपड्यातला बाप बेबोभाट करतो, दिवसा ढवळ्या पाप. म्हणे डेटिंग करतो, सेक्स वर्कर पाहतो. बाईच्या मोहानं आंधळा बनतो. ताटमानेने चालतो, अधिवेशनाच्या वेळी सभागृहात मोठा गोंधळ घालतो. त्याची सत्तेची मनोकामना संयम काही बाळगेना. त्याची सत्तेची मनोकामना संयम काही बाळगेना. सत्तेची नशा करी समाजाची दुर्दशा. बापाला काही मतलब नसतो,
भोगासक्त असतो. आईच्या बोलण्याला थुंकीसारखा फेकतो. पैशांच्या जोरावर अनेक बाया नाचवतो. आईच्या बोलण्याला थुंकीसारखा फेकतो. पैशांच्या जोरावर अनेक बाया नाचवतो.